हरे कृष्ण प्रभूजी, धन्यवाद. आणि म्हणूनच मग कुठेतरी आपल्याला जाणवलेलं आहे, की क्षेत्र आणि क्षेत्रज्ञांची संलग्नता आणि मग या आत्म्याने परमात्म्याला जाणण्यासाठी त्या आत्म्याला त्या आध्यात्मिक ज्ञानाची गरज आहे. म्हणून ते ज्ञानम आणि म्हणूनच त्या ज्ञानाला अवगत करून, ज्ञानाला आत्मसात करून प्रत्येक वेळी आणि मग त्याचा गोल काय आहे हो, त्याच्यावरच मी आता 14व्या अध्यायामध्ये येणार आहे. मग या 14व्या अध्यायामध्ये आपल्याला निश्चित काय जाणायचंय? मग या सगळ्या संज्ञा जाणून कुठेतरी जेव्हा हे जेव्हा ध्येय असतं, मग मला सांगा बरं, की या सगळ्यामध्ये कारण कुठेतरी आपण या 13व्या अध्यायामध्ये हे सगळं ज्ञान घेतलंय. मग ज्या क्षेत्रज्ञाला तुम्ही कसे आहेत ते जाणलंय. त्यावरून तुम्ही सुद्धा एखादे ध्येय मग तुम्ही या भगवद्गीतेच्या क्लासला येताय बघा किंवा तुमच्या आयुष्यामध्ये पण तुमचं काही ध्येय, मग काही मला चॅटमध्ये उत्तरं मिळतील का हो? की काय असतं हे ध्येय किंवा काय असू शकेल तुमचा तो गोल असणं आवश्यक आहे का नाही आहे? काही सांगू शकाल याच्याबद्दल 1-2 ओळी? काही चॅटमध्ये काही एक्सप्रेस करू शकाल? येस, गोल इज नीडेड टू फोकस. अगदी बरोबर. आणि म्हणूनच तो गोल कशातनं मिळतो? जेव्हा ते ज्ञान टू कनेक्ट विथ परमात्मा. अगदी बरोबर अदिती माताजी. आणि म्हणूनच मग या ज्ञानाचं जसं तुम्ही आता आपण साध्या या आपल्या भौतिक जगातलं उदाहरण, मग तुम्ही जेव्हा मुलगा परीक्षा देणार आहे, मग तो परीक्षा देणार आहे तर ज्ञानाची आवश्यकता आहे. पण त्या ज्ञानाचा गोल कुठेतरी ती 10वी ची परीक्षा, मग त्या 10वी, 12वी या सगळ्या ज्ञानाच्या मग त्या परीक्षेचा गोलही असतो कुठेतरी, की मला इतकं अचीव्ह करायचंय किंवा मला हे हे साध्य करायचंय आणि मग त्या गोलाला, त्या ध्येयाला जे काही अभ्यास केला जातो, ते ज्ञान मिळवलं जातं. मग प्रत्येक जण ज्या वेगवेगळ्या मग कोणी सायन्स घेतंय, कॉमर्स घेतंय, आर्ट्स घेतंय, पण त्या प्रकारे ते ध्येय असतं कुठेतरी. त्या प्रत्येकाला गोल असतो कुठेतरी, की मग हे सायन्स करून मला मेडिकल करायचंय, मला रिसर्च करायचंय, मग मला इंजिनिअरिंग मॅथ्स करून करायचंय, मला कॉमर्स करून सीए करायचं. प्रत्येक याला मग आर्ट्स करून मग कुठलंही अंडर एस्टिमेट नाही हो, कुठलंही कमीपणा नाही. परंतु त्या ध्येयाचं महत्त्व सांगते. मग प्रत्येक या ज्ञानातून कुठेतरी ध्येय ज्यामध्ये आपण या 13व्या अध्यायात कुठेतरी जेव्हा परमात्म्याला जाणण्याचं ध्येय आणि म्हणूनच हे ध्येय असणं किती आवश्यक आहे. मग मला सांगा बरं, तुम्ही या भगवद्गीता शिकायला या अ, अ, अध्ययन वर्गामध्ये आलाय. तुमचं काय काय गोल आहे तुमचा? तुमचं काय ध्येय आहे? कोणाचं ध्येय आहे काही? टू कनेक्ट विथ परमात्मा हे अदिती माताजीने सांगितलंय. खूप छान. अजून कोणाचे काय ध्येय आहे? गीतेच्या माध्यमातून कसं जगावं. कसं जगावं? अगदी बरोबर. खूप छान माताजी. आणि तेच तर बहुतेक समाधी फॉर मोक्ष इन मॅक्सिमम 3 लाईफ टाईम्स. अच्छा. असं रूपा माताजी सांगतायत. अगदी बरोबर. म्हणजे कुठेतरी मोक्ष मिळवण्यासाठी कुठेतरी हे खूप दूरची गोष्ट झाली हो माताजी. म्हणजे निश्चितच की भौतिक जगामध्ये आहोत, तर जेव्हा तो वैकुंठवास आणि गोलोकधाम मिळण्यासाठी अनेक जन्मही घ्यायला लागतील. परंतु निश्चितच भगवंतांच्या चरणाशी पोहोचणं. मोनिका माताजी धन्यवाद. खूप छान. सगळ्यांनी संवाद साधताय आणि तुमचं मनातलं समजून उपयोगात आणणं. अगदी बरोबर शंकर प्रभूजी. म्हणून प्रत्येक दिवशी मी ही परमात्माचं दर्शन अगदी बरोबर रूपा माताजी, की कुठेतरी 5% म्हणजे मी जीवन जगण्याचा मार्ग मिळतो. अगदी बरोबर दीपाली माताजी. खूप छान, खूप छान. धन्यवाद. सगळ्यांना धन्यवाद, की प्रत्येक जण संवाद साधताय आणि तुमच्या मनातल्या भावना व्यक्त करताय. हे खूप आवश्यक आहे आणि म्हणूनच ते जाणण्याचा प्रयत्न केला. कारण ते जसं शंकर प्रभूजींनी सांगितलं, की प्रत्येक दिवशी मी स्वतःलाही हा प्रश्न विचारते, की भगवद्गीतेचं अध्ययन करतीये, जे शिकते पण आहे अजून किंवा हा भगवंतांच्या कृपेने आणि खरोखर की एवढी भाग्यवान की तुम्हाला ही अध्ययन करण्याची आणि तुम्हाला ज्ञान देण्याची ही संधी मिळाली आहे. ह्याच्यासाठी भगवंतांचे मी खूप कृतज्ञ आहे, की भगवंतांचे खूप खूप आभार. ही एवढी छान संधी मिळालेली आहे. परंतु प्रत्येक दिवशी मी हाच प्रश्न विचारते, की गीता किती जगतोय आपण? की 5% 10% जरी जगण्यात आणि आचरणात आणली, तरच त्या कुठेतरी जन्माचं साध्य होईल, की मग ती ती भगवंतांनी त्याच्यासाठीच हा उपदेश आणि म्हणून प्रत्येकाजवळ येऊन सांगणं खूप कठीण होतं हो.
आणि म्हणून ज्या अर्जुनाला जो उपदेश केलाय, काल खूप सुंदर आम्हाला या ऍडव्हान्स क्लासमध्ये सांगितलं, की बऱ्याच जणांनी विचारलं, की मग ही कुरुक्षेत्रावरच का सांगितली गेली? आणि म्हणूनच त्या कुरुक्षेत्रावर सांगण्याचं, की संघर्षाच्या ठिकाणी, की तुम्हाला मग तुम्ही म्हणाल, मला भगवद्गीता वाचायला नाही हो, मला वेळ नाहीये. मला असं-असं ऑफिस आहे, मला माझी कामं आहेत, मला माझा स्वयंपाक करायचा आहे, मला जाऊन मुलांना सोडायचंय, मला सासूबाई-सासऱ्यांसाठी हे करायचंय किंवा मला मला घरातल्या या कमिटमेंट्स आहेत, मला ह्यो आहे, मला त्यो आहे, मला सगळं आहे. आणि म्हणूनच भगवंतांनी की जो लढवय्या आहे, जो जो कुरुक्षेत्रावरती लढवय्या आहे, त्याच्यापेक्षा बिझी कोणी असूच शकत नाही, कारण समोर शत्रू आहे. शंख फुंकले गेलेले आहेत, युद्धाची घोषणा झालेली आहे आणि युद्ध अगदी कुठल्याही क्षणी सुरू होणार आहे. तिथे भगवंतांनी हा उपदेश केलाय अर्जुनाला. 45 मिनिटं तो उपदेश कुरुक्षेत्रावरती प्रत्यक्ष लढाईच्या ठिकाणी केला गेलाय. त्याच्यापेक्षा मला नाही वाटत, की जे आमच्या प्रभूजींनी काल सांगितलं, की त्यापेक्षा महत्वाचं आणि त्यापेक्षा कोणीतरी बिझी असणं खूप कठीण आहे हो. मग तुम्ही तुमच्या सगळ्या गोष्टी प्रायोरिटाईज करू शकता आणि म्हणूनच ही कुरुक्षेत्रावर सांगितलेली गेलेली भगवद्गीता आहे. तिचं महात्म्यच वेगळं आहे, की ज्या संघर्षामध्ये मनुष्य भौतिक जगामध्ये सुद्धा प्रत्येक दिवशी मनुष्य संघर्षाला तोंड देतोय आणि म्हणूनच या संघर्षाला तोंड देण्यासाठी हे ज्ञान किती आवश्यक आहे. म्हणून या ज्ञानाचं ध्येय हे निश्चितच ते असावं, की म्हणून आपण या जन्मी तरी हे आपल्याला पुण्यकर्म मिळाले आणि आपण कनेक्ट झालो आहोत इस्कॉनशी, की आपलं भाग्य आपण खरोखर तेवढे नशीबवान, की आपल्याला हा आध्यात्मिक मार्ग मिळालेला आहे. कुठेतरी आपण भगवंतांशी जोडलं जाण्याचा जो मार्ग मिळालेला आहे, त्या मार्गावर आपण निश्चितच स्वतःला उन्नत आणि प्रगत करू शकतो. आणि म्हणूनच इतर अनेक कारणं खूप आहेत हो. मग प्रत्येकाचे प्रॉब्लेम जेन्युइन आहेत. पण विचार करा, की याच्यापेक्षा जेन्युइन काय असू शकेल? आणि म्हणूनच मग कशा प्रकारे मग ते अगदी सगळं झालंय आता 70-80 आणि आता मी अगदी मला काही नाहीये काम आणि मग मी गीता का पण? मग त्याचं ज्ञान घेण्यासाठी तेवढी काय म्हणतात ना, तेवढी स्मरणशक्ती, ते श्लोक वाचण्यासाठी आय मीन श्लोक पठण करण्यासाठी किंवा जे काही ज्ञान आत्मसात मग जशा प्रकारे इंद्रिय आणि आपली जी कुठेतरी त्यांची क्षमता कमी होत जाते. मग त्यावेळेला डोळे, कान, नाक हे आपल्या इंद्रिय तरी आपल्याला साथ देतील का? हा सगळा विचार करणं आणि म्हणूनच किती लहान वयामध्ये सुद्धा तुम्ही या गोष्टीला आत्मसात करण्यासाठी त्या मार्गावरती येऊ शकता. हरे कृष्ण याच्यावर खूप बोलण्यासारखं आहे आणि म्हणून मला न राहणे मी हे की गीतेचा उपदेश आणि म्हणून मुख्य हे आहे की गोल काय असणं. मग कोणीही अध्ययन वर्गाला आलं की चला जरा जाऊन बघूया हो, काय आहे भगवद्गीता एवढे सगळे म्हणतात की भगवद्गीता काय आहे? मग कुठेतरी जेव्हा चेक करायला, मग ते व्हेरिफाय करायला जेव्हा ज्ञान आलं जातं, तेव्हा निश्चित त्याला गोल नसतो बघा. मग एक उदाहरण घ्यायचं झालं की चला लग्न ही संस्था आहे. मग जरा बघूया हो, लग्न करून तरी बघूया काय होतं. असं कोणी म्हणेल का हो? कारण ती कुठेतरी जबाबदारी आहे. आणि ती लग्न ही संस्था आहे. त्या संस्थेमध्ये येण्याआधी ती जबाबदाऱ्या स्वीकारण्याची ती तयारी पाहिजे आणि म्हणूनच कुठेतरी मग व्हेरिफिकेशन नको फक्त, की चला चेक करूया जरा काय होतं ते तर बघूया. असं करून चालणारच नाही हो. तिथे आयुष्याशी निगडीत आहे. पूर्ण आयुष्य ज्यांच्याशी बांधलं जातं, तुम्ही कुठेतरी कमिटमेंट्स असतात, तुमच्या कुठेतरी जबाबदाऱ्या असतात आणि म्हणूनच त्याचा ध्येय पाहिजे, की ही संस्था आपण योग्य प्रकारे टिकवली पाहिजे. पण त्याच्यामध्ये बऱ्याच तडजोडी सुद्धा आल्या हो. परंतु ती संस्था आहे आणि त्याच्या जबाबदाऱ्या आहेत. हे जाणणं, हे ज्ञान आत्मसात करून त्या ज्ञानाला आचरण करणं हे महत्वाचं आहे. आणि म्हणूनच या भगवद्गीतेचं ज्ञान जाणून घेण्यासाठी, की जशी आहे तशी जी भगवंतांच्या मुखकमलातून आलेली जे ज्ञान आहे ते आपल्यापर्यंत प्रभुपाद की जय, की जे प्रभुपादांनी आपल्यापर्यंत पोहोचवलेलं आहे जसंच्या तसं, की त्या ज्ञानाला आपण आत्मसात करण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि म्हणूनच या ज्ञानाचं महत्व हे आहे, की भगवंत सांगतायत, की ह्या ज्ञानाला मग 3 गुणांनी आत्मा बद्ध होतो. वैशिष्ट्य, कृती मग या 3 गुणांना आपण की जे आधीच्या बऱ्याच अध्यायांमध्ये तुम्हाला सांगत आले, की सत्व, रज, तम काय आहे, हे तुम्हाला या अध्यायामध्ये पूर्णपणे जाणून घ्यायचं आहे. मग भगवंत म्हणतायत, की अनेक ज्ञान घेतलंस तू, की अनेक मी तुला ज्ञानाचं गुह्य ज्ञान दिलं, गुह्यतम ज्ञान दिलं, अगदी राजगुह्य ज्ञान दिलं, ज्ञानांचा राजा ज्ञान दिलं. पण हे ज्ञानही तितकंच श्रेष्ठ आहे, कारण हे ज्ञान घेतल्यावर तुला परमसिद्धी म्हणजे ज्या ऋषींनाही परमसिद्धी प्राप्त झालेली आहे आणि कुठेतरी या भौतिक जगामध्ये तू बांधला जाणार नाहीस आणि म्हणून तुला ही बांधिलकी नको असेल तर निश्चितच या ज्ञानाला तू अवगत कर.
हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. 14.1 धन्य भगवान म्हणाले, सर्व ऋषीमुनींनी परम सिद्धी प्राप्त केलेली आहे. हे जाणून मी तुम्हाला हे परम ज्ञान सर्व ज्ञानापेक्षा श्रेष्ठ ज्ञान पुन्हा सांगेन. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणूनच भगवान म्हणालेले आहेत की सर्व ऋषीमुनींनी ज्यांनी सिद्धी प्राप्त केलेली आहे ज्या ज्ञानाने, मग ज्या ज्ञानाला मी जसं आधी आपण सांगितलं कर्मयोगामध्ये सांगितलंय की मग कशा प्रकारे फलगू वैराग्य असतं की ज्यामध्ये युक्त वैराग्य आणि फलगू वैराग्य ज्या ऋषी मुनींनी जाणलेलं आहे. कुठेतरी जेव्हा आपण या मोक्ष मिळवायचा आहे म्हणून या सगळ्या गोष्टी करतोय तेव्हा कुठेतरी तो आत्मा त्या सगळ्या गोष्टींनी बांधला जातो आणि मग कुठेतरी तो मी पण अजून पूर्ण गेलेला नाहीये. जिथे भगवंत पूर्णपणे येत नाही तो कर्म संन्यास नाही करायचा आहे तर तो कर्मयोग म्हणजे भगवंतांशी बांधलं जायचंय, जोडलं जायचंय आणि म्हणून तो मनाचा संन्यास. तो मनाचा संन्यास ज्यांनी घेतलाय ते योगी होतात, ते उत्तम योगी आणि ते उत्तम ऋषी जे आत्मसाक्षात्कारी भावनेमध्ये स्वतःला आणून पाहतायत. आणि म्हणून ती आत्मसाक्षात्कारी भावना अशा प्रकारे आत्मसात केली जाते की ज्या प्रकारे मग या 3 गुणांनी आत्मा बद्ध होतो आहे हे ज्ञान घेऊन ती गोष्ट केली जाते आणि म्हणून ते परमसिद्धी प्राप्त करू शकतात. अशा या निमी राजाची गोष्ट आहे की जे ऋषभदेवांचे हे 9 पुत्र आहेत इथे योगेंद्र म्हटलंय त्यांना आणि हे इतके परमसिद्धी प्राप्त केलेले आहेत की ते ज्या लोकांवरती ज्या लोकावरती जिथे कुठे यज्ञ चालू असतील त्या ठिकाणी ते प्रत्यक्ष उपस्थित राहून तिथे भगवंतांचे आशीर्वाद देतात सगळ्यांना. आणि असे हे भगवंतांची अत्यंत निकट जे अत्यंत त्या शुद्ध भक्तीमध्ये आहेत ज्या प्रकारे परमसिद्धी प्राप्त केलेले हे ऋषभदेवाचे मुलं योगेंद्र असे हे निमिराजाच्या या यज्ञाच्या ठिकाणी आलेले आहेत आणि निमिराजाने विचारणा केलेली आहे भागवताबद्दल विचारणा केलेली आहे आणि म्हणूनच त्या ऋषभदेवांनी तिथे निमिराजांनी त्यांचं स्वागत करून त्यांची पूर्णपणे बघा सगळे ऋषी मुनीही त्यांचं स्वागत करतायत आणि ते भगवंतांचे आशीर्वाद घेऊन आलेले आहेत निमिराजांसाठी. आणि अशा या भागवतामधल्या कथेमध्ये की मग ऋषभदेव ज्या ठिकाणी मंत्र उच्चार आहेत ज्या ठिकाणी यज्ञोपवीत यज्ञ केले जातात त्या ठिकाणी ते भगवंतांचे आशीर्वाद घेऊन पोहोचतात आणि म्हणूनच हे परमसिद्धी प्राप्त केलेले हे ऋषी आहेत जे जाणून मी तुम्हाला हे परम ज्ञान सर्व ज्ञानापेक्षा श्रेष्ठ असं ज्ञान भगवंत देत आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. 14.2 या ज्ञानामध्ये स्थिर होऊन मनुष्य माझ्या स्वतःसारख्या दिव्य स्वभावाची प्राप्ती करू शकतो. याप्रमाणे स्थिर झाल्यावर मनुष्य सृष्टीच्या वेळी जन्म घेत नाही किंवा प्रलयाच्या वेळी व्यथित होत नाही. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. असं हे सुंदर वैकुंठवास गोलोकधाम बघा जिथे जिथे अनेक स्त्री पुरुष मग ज्या स्त्री पुरुषांचं लग्न बंधनामध्येही बांधले जातात आणि किती सुडौल बांधा असलेल्या सगळ्या स्त्रिया आहेत आणि सर्वांच्या मनामध्ये सर्वांच्या चेहऱ्यावर किती निर्मळ सात्विक आनंद आहे बघा जो तो कृष्ण भक्तीमध्ये रममाण झालेला आहे. आणि म्हणूनच ज्यांनी या ज्ञानाला जाणलेलं आहे की मनुष्य माझ्या स्वतःसारख्या ज्या ज्ञानाला ज्या मनुष्याने जाणलेलं आहे की जो भगवंतांच्या स्वभावाची प्राप्ती करू इच्छितो तो निश्चितच या वैकुंठवासाला आणि वैकुंठाला गोलोकामध्ये ज्या प्रकारे भगवंत या परम कारण आहेत परम तत्व आहेत आणि त्या आत्मसाक्षात्कारी भावनेमध्ये की मी कुठेतरी निर्माण झालेलो आहे आणि भगवंत निर्माते आहेत. आणि म्हणूनच असं हे ज्ञान ज्यांनी घेतलेलं आहे हे गुह्य ज्ञान मी शरीर नाही आत्मा आहे मी आत्मा हा परमात्म्याचाच अंश आहे अशा प्रकारे सर्व ज्ञानाने स्थिर झाल्यावर ती व्यक्ती पुन्हा या बंधनांमध्ये अडकत नाही आणि किंवा प्रलयाच्या वेळी मग कुठल्याही गोष्टींनी चिंता करत नाही किंवा कुठल्याही गोष्टींनी हर्षोल्लासित होऊन जात नाही. कुठेतरी खूप स्थिरता आणलेली असते. स्थिता धीर मुनी याचं उदाहरण आपण दुसऱ्या अध्यायामध्ये बघितलंय. अशा प्रकारे त्या मनाची घडण अशी केली जाते की मनाला एक प्रकारचं स्थैर्य आणलं जातं. सर्व योनिषु कौन्तेय मूर्तयः संभवन्ति याः तासां ब्रह्म महद्योनी रहं बीजप्रदः पिता. हरे कृष्ण माताजी. स्वाती नलोडे माताजी. हे कौंतेय भौतिक प्रकृतीमध्ये जन्म घेऊन सर्व योनी प्रकट होत असतात आणि मी बीज प्रदान करणारा पिता आहे.
जय कृष्ण हरे माताजी. कृष्ण, हरे कृष्ण हरे माताजी. कृष्ण, हरे आणि कृष्ण. म्हणूनच या भौतिक प्रकृती, मग ही भौतिक प्रकृती ही माता आहे आणि भगवंत पिता आहेत. भगवंतांपासून हे बीज बघा, प्रत्यक्ष ब्रह्मा हे भगवंतांपासून, भगवंतांच्या बीजापासून भगवंतांनी ब्रह्माची निर्मिती करून ब्रह्माला आज्ञा देऊन ही सृष्टी निर्माण करायला सांगितली आहे. आणि म्हणूनच जे बीज आलेलं आहे हे भगवंतांपासून आलेलं आहे. बघा, आपण बघतोय. आणि म्हणूनच या बीजापासून मग या सृष्टीची निर्मिती झालेली आहे. भौतिक प्रकृती जी माता आहे तिच्यापासून, आणि जे भगवंत पिता आहेत. मग ही इतकी इतकी साधी आणि इतकी महत्वाची गोष्ट जर भौतिक जगामध्ये लोकांनी जाणली आणि त्या ज्ञानाला जाणून आत्मसात केलं, तर बघा कुठल्या देशादेशामध्ये या अतिरेक आणि हे आपण बघतो हल्ले आणि हे ते ज्या भगवंतांपासून सर्वजण आपण आलेलो आहोत, त्याचे पिता, त्याचे बीजदाता कोण आहेत? तर प्रत्यक्ष भगवंत आहे. मग का ही भांडणं, का हे कलह, काय या सगळ्या? कारण ती भावनाच अजून जोपासली नाहीये हो. कारण त्याची जाणीवच नाहीये, त्या आत्म्याचीच जाणीव नाहीये, तिथे परमात्म्याची जाणीव तर खूप दूरची गोष्ट आहे. आणि म्हणूनच हे भगवंत या सृष्टीचे पिता आहेत, ज्यांच्यापासून मग या सर्व 84 लक्ष योनींमधून जो जन्म घेतला जातो, कशा प्रकारे भगवंत या भौतिक प्रकृतीमध्ये ज्या अपरा शक्ती आपण जाणल्या, आणि म्हणून त्या अपरा शक्ती जी भौतिक प्रकृतीमधली शक्ती आहे, त्याच्यामध्ये या जीवाची निर्मिती कुठेतरी त्या मार्जिनल, कुठेतरी त्या कडेच्या एनर्जीवर केली जाते, की ज्यामध्ये मनुष्याला निश्चितच हे कुठेतरी संधी आहे, कारण त्या प्राणी मात्रांना नाही हो. मग त्या प्राणी मात्रांपासून कुठेतरी आपण याच गोष्टींनी वेगळे आहोत. आणि म्हणून ती बुद्धी आणि मन, खोटा अहंकार कुठेतरी त्यागायचा आहे. त्या खोट्या अहंकार आणि मन, बुद्धी या गोष्टींची ती बुद्धिमत्ता आहे ती मनुष्यामध्येच आहे. आणि म्हणूनच या बौद्धिक पातळीवर आपण या प्राण्यांपासून कुठेतरी वेगळे आहोत. आणि म्हणून या सर्व जन्म ज्यांनी घेतलेले आहेत त्यामध्ये परमात्म्याचा अंश आहे, हे ज्ञान जाणून घ्यायचं आहे. सत्वं रजस्तम इति गुणः प्रकृती संभवः निबंधन्ति महाबाहो देहे देहिमव्ययम्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण सुनीता माताजी. माताजी वाचा. भौतिक प्रकृती सत्व, रज आणि तम या 3 गुणांनी बनलेले आहे. हे महाबाहू अर्जुना, जेव्हा जीव प्रकृतीच्या संपर्कात येतो तेव्हा या त्रिगुणांमुळे तो बद्ध होतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. ज्याप्रमाणे पावसाचा थेंब बघा, पावसाचा थेंब हा आकाशातून पडतो आहे, तोपर्यंत तो किती स्वच्छ असतो हो. मग ते मळलेलं पाणी नसतं, परंतु तोच थेंब जेव्हा खालती मातीत मिसळतो तेव्हा त्याचा चिखल बनतो हो. आणि त्याच प्रकारे हा भौतिक जीव, ज्याचा मूळ स्वभाव हा अध्यात्म आहे, अशा या भौतिक प्रकृतीमध्ये जेव्हा तो येतो, ज्या भगवंतांच्याच अपराशक्तीमध्ये, परंतु त्याचा मूळ अध्यात्म स्वभाव तो विसरलाय. कारण ती योगमाया नसून तो मोहमायेमध्ये, आणि ती माया कुठेतरी त्याला, कृष्णाला विसरायला लावतीये. आणि म्हणून या भौतिक प्रकृतीमध्ये मग सात्विक, राजसिक आणि तामसिक ज्या गुणांनी ती बनलेली आहे, या गुणांवर सुद्धा भगवंतांचं नियंत्रण आहे. आणि जेव्हा हा जीव या प्रकृतीच्या संपर्कात येतो तेव्हा त्या त्रिगुणांमुळे तो बद्ध झालेला आहे. ज्याप्रमाणे तो पावसाचा थेंब कुठेतरी मलिन होतो, तसं हे आपलं झालेलं आहे, कुठेतरी तो बद्ध होतो. मग आपल्याला सात्विक, राजसिक आणि तामसिक बद्दल वाचायचं आहे. मग आता सात्विकता काय आहे? तत्र सत्वं निर्मलत्वात् प्रकाश कमनामयम् सुख संगेन बध्नाती ज्ञान संगेन चानघ. हरे कृष्ण माताजी. शंकर प्रभूजी वाचा. हरे कृष्ण. हे अनघ अर्जुना, सत्वगुण इतरांपेक्षा निर्मळ असल्यामुळे प्रकाशमयी आहे आणि हा मनुष्याला सर्व पापातून मुक्त करतो. जे सत्वगुणामध्ये स्थित आहेत ते सुख आणि ज्ञानाच्या भावनेने बद्ध होतात. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण प्रभूजी. हरे कृष्ण. मग बघा या सात्विकतेमध्ये, बघा तुम्हाला या व्हिडिओवर दाखवते काय सांगतायत बघा. हरे कृष्ण. बघा,
मग ह्या सत्व गुणाबद्दल आपल्याला जाणायचं आहे. बघा, की सत्व गुण इतरांपेक्षा निर्मळ असल्यामुळे प्रकाशमयी आणि म्हणूनच कुठेतरी त्या प्रकाशमयी अशा प्रकृतीचं, ज्या प्रतिकात्मक अशी ही प्रकृती ही आकृती आणि ह्या मनुष्याला दाखवलं आहे, ते कुठेतरी प्रकाशमय. मग ती सात्विकता कुठेतरी प्रकाशमय आहे, मनुष्याला सर्व पापातून मुक्त करतो. जे सत्वगुणांमध्ये स्थित आहेत ते सुख आणि ज्ञानाच्या भावनेने बद्ध होतात आणि म्हणूनच तो कुठेतरी त्या त्या मनुष्याला ते सात्विक मन कुठेतरी सांगतंय की हे मी तुझ्यासाठी जेवण आणलं आहे आणि या गोष्टी आहे, इथे किती सुंदर आनंद आहे, शांत आहे, अशी ही सात्विकता कुठेतरी मनाला भावते आणि म्हणूनच मग ते ती ती पण कुठेतरी बद्ध, ज्या सात्विक, राजसिक आणि तामसिक या त्रैगुणांनी जीव बद्ध होतोय, मग सात्विकतेमध्ये सुद्धा त्या सुखामध्ये जीव बद्ध होतो. त्या सुख आणि ज्ञानाच्या भावनेमध्येच जीव बद्ध होतोय, जो सात्विकतेमध्ये बद्ध होतो आहे. मग आपल्याला जाणायचंय राजसी. रजोरागात्मकं विद्धि तृष्णा संगसमुद्भवम् तन्निबध्नाति कौन्तेय कर्म संगेन देहिनम्. हरे कृष्ण माताजी. राधा माताजी वाचा. राधे राधे. हरे कृष्ण. हे कोणतेय, असंख्य वासना आणि महत्वाकांक्षेमुळे रजोगुण उत्पन्न होतो आणि त्यामुळे देहधारी जीव सकाम कर्माशी बांधला जातो. हरे राधे कृष्ण राधे. माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणून मग कशा प्रकारे बघा, हा जीव कशा प्रकारे बांधला गेलाय. बघा किती आवेश आहे बघा त्या रजोगुणामध्ये, असंख्य वासना. यू विल बी रिच म्हणतोय तो, तुला तिथे अगदी पोहोचता येईल, तू काही गप्प बसू नकोस, तू हे मिळवलं पाहिजेस, तू इतकं मिळवल्यावर पण शांत बसू नकोस. एक मिनिट. आणि मग त्या असंख्य वासना बघा कुठे नेऊ शकतात मनुष्याला आणि मग तिथे कुठेतरी समाधान होतच नाहीये. हो, त्या वासना, इच्छा संपतच नाहीयेत. महत्वाकांक्षा असावी, पण त्यालाही कुठेतरी काहीतरी मर्यादा. आपण म्हणतो की मग हे मिळवलं आहे की मी आता ही कुठली आपली गाडी असते, साधी गाडी मी घेतलेली आहे, फोर्डची गाडी घेतली, नाही मला मर्सिडीज घ्यायची, मग मला BMW घ्यायची, मग मला लिमोझिन घ्यायची, मला अनेक नवीन गाड्या. मग ही हाव कुठे थांबणार आहे, ही वासना कुठे थांबणार आहे. तर ह्या रजोगुणामध्ये ही वासना वाढतच राहते. मग तो रजोगुण असलेली बघा आपलं आंतरिक मन कसं त्याला अजून अजून त्या गोष्टीकडे वळवतोय, कारण तो रजोगुण आहे आणि तो रजोगुण तुम्हाला नेव्हर स्टॉप, डोंट स्टॉप सांगतोय त्याला. म्हणजे तू थांबू नकोस, तू हे मिळवत राहा, ते मिळवत राहा, कारण कुठेतरी त्या वासना, आकांक्षा संपतच नाहीयेत आणि म्हणूनच मग कुठेतरी सकाम कर्माशी तो देहधारी जीव बांधला जातो. मग हेही करायचंय, तेही करायचंय, यापासनं मला हे मिळवायचंय, त्यापासनं मला ते मिळवायचंय, माझ्यासाठी हे, माझ्यासाठी ते, माझे हे लोक, माझे ते लोक, हे सगळ्या मी मध्ये तो इतका बांधला गेलेला आहे की मग त्या रजोगुणातल्या वासना सुद्धा त्याला कुठल्या थराला पोहोचवतात याची कल्पना येत नाही. आणि मग कुठेतरी आपण ज्या तमोगुणाला जाणणार आहोत, त्या तमोगुणाचे गुण कसे आहेत बघा. तमस्त्वज्ञानजं विद्धि मोहनम सर्वदेहिनां प्रमादालस्य निद्राभिस्तन्निबध्नाति भारत. हरे कृष्ण माताजी. आशा माताजी वाचा. हरे कृष्ण. हरे हे कृष्ण. भारता अज्ञानापासून उत्पन्न झालेला तमोगुण हा सर्व देहधारी जीवांचा मोह असल्याचे जाण. प्रमाद, आळस आणि निद्रा हे तमोगुणाचे परिणाम आहेत व ते बद्ध जीवाला बंधनकारक ठरतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणूनच या अज्ञानातून बघा, ही तामसिक वृत्ती जी असते ही पूर्णपणे अज्ञानातून आहे. मग ज्या गोष्टीचं ज्ञानच नाहीये
त्या देहधारी जीवाचा मोह असल्याचे जाण. कारण हा तमोगुण कुठेतरी इतक्या मोहामध्ये जखडून ठेवतो मनुष्याला की मग तो प्रमाद, आळस, निद्रा आणि मग झोपा काढायच्या, नुसतं स्वतःच्याच लूपमध्ये बसायचं आणि स्वतःला कुठेतरी त्या खोल दरीमध्ये विचारांच्या टाकून द्यायचं. अशा प्रकारे हा बद्ध जीव बंधनकारक, ते बद्ध जीवाला बंधनकारक करतात. जे काही परिणाम असतात त्यापासूनचे तेही त्या जीवाला परिणामकारक ठरतात. सत्वम सुखे संजयती सत्वं सुखे संजयति रजः कर्मणि भारत ज्ञानमावृत्य तु तमः प्रमादे संजयत्युत. हरे कृष्ण माताजी. सुनंदा माताजी वाचा. हरे कृष्ण माताजी. हरे हे कृष्ण. भारता, सत्वगुण मनुष्याला सुखाने बांधतो, रजगुण सतम कर्माशी बांधतो आणि तमोगुण त्यांचे ज्ञान आकृत करून मूर्खपणाशी बांधतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणूनच मग कशा प्रकारे हा जीव बद्ध झालेला आहे, या भौतिक प्रकृतीमध्ये हा 3 गुणांनी जीव बद्ध झालाय. मग काय 3 गुण बांधतायत? तर सत्वगुण सुखाने बांधला जातो, रजोगुण कुठेतरी सकाम कर्माशी निगडित आहे आणि तमोगुण जो आहे तो ज्ञान आवृत्त करून मूर्खपणाशी बांधले जातो. आणि म्हणूनच या तमोगुणाला त्या गोष्टी पूर्णपणे नीट साधता येत नाहीत, कारण कुठेतरी अज्ञान आहे हो, ज्ञानाचा पूर्णपणे अभाव आहे. अशा ठिकाणी मूर्खपणानेच वागणं त्याच्या बाबतीत योग्य शब्द आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. सॉरी. हे भारता, कधी कधी रजगुण व तमगुण यांचा पांडव करून सत्वगुण प्रमुख होतो. कधी कधी रजगुण, सत्व आणि तम यांचा पांडव करतो आणि इतर वेळी तमगुण, सत्व आणि रज यांचा पांडव करतो. याप्रमाणे वर्चस्वासाठी निरंतर स्पर्धा सुरू असते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणूनच मग ह्या रजोगुण, तमोगुण आणि सात्विकता, राजसिकता आणि तामसिकता याच्यामध्ये ही सारखी रस्सीखेच हेच चालू असते. पण सगळ्यात मन बघा कुठेतरी तामसिकतेकडे जास्त जात आहे, कारण ती तामसिकता खेचतीये मनाला, ओढतीये मनाला आणि कुठेतरी योग्य अयोग्य ज्यांना कळत नाही, कारण जे अज्ञानामध्ये आहेत, अशा प्रकारे सत्वगुण, मग त्या सत्वगुण कधी वेगवेगळ्या सिच्युएशन्स होऊ शकतात की मग ज्याच्यामध्ये रजोगुण आणि तमोगुण यांचा कुठेतरी पाडाव करून सात्विक गुण कुठेतरी श्रेष्ठ झालाय. काही याच्यामध्ये रजोगुण कुठेतरी पाडाव करतो, या सगळ्याचा सात्विक आणि तम यांचा पाडाव होतो. म्हणजे एक गुण चांगला आहे पण बाकी 2 गुणांचा कुठेतरी पाडाव केला जातोय आणि इतर वेळी तमोगुण, सत्व आणि रज यांचा पाडाव करतो. की मग कशा प्रकारे त्या गुणामध्ये फोकस होणं हे गरजेचं आहे. याप्रमाणे वर्चस्वासाठी निरंतर स्पर्धा सुरू असते. आणि म्हणूनच मी अशा आता या गोष्टीविषयी सांगणं म्हणजे की कुठेतरी या तिन्ही मध्ये जो रस्सीखेच चालू असते आणि मग या निष्काम कर्मयोगाबद्दल, आणि आपण तिसऱ्या तिन्ही झाले आपले सात्विकता, राजसिकता, तामसिकता, परंतु या सगळ्याला कुठेतरी प्रत्येक ठिकाणी तुम्ही त्या त्या क्रियाकलापांशी हे सगळं निगडित आहे. आणि म्हणूनच त्या बघा तुम्हाला चित्रामध्ये पण दिसेल की हे जे मांसाहार करणारे प्राणी आहेत आणि कशा प्रकारे भगवंताला या गोष्टीतनं तिथे सामोरं राहायला लागलं आणि ज्या प्रकारे मग एक सेकंड. आणि मग या स्पर्धेमध्ये कधी कधी सात्विकता जिंकते, तर कधी राजसिकता जिंकते, तर कधी तामसिकता जिंकते. म्हणजे सात्विकता, राजसिकता आणि तामसिकता, बघा आपलं मन मग कधी कधी द्विधा मनस्थितीमध्ये होतं. मग प्रत्यक्ष दिवसभरामध्ये सुद्धा आपण बघतो तेव्हा जो ब्रह्म मुहूर्त दिलाय, मग 4:30 ते 7, 8, 9 वाजेपर्यंत हा सात्विकतेचा काळ असतो.
म्हणून जे नामस्मरण केलं जातं, जे काही तुम्ही अध्ययन मुलांना अभ्यास करायला यावेळेला पहाटेच्या वेळी सांगता, कारण ती आत्मसात करण्याची जी वृत्ती असते ती सात्विकतेमुळे सर्वात हाय असते अशा वेळेला. आणि मग जी राजसिकता आहे ती सकाळपासून संध्याकाळपर्यंत ज्या कामामध्ये मनुष्य असतो, कारण ज्या वासना, इच्छा याच्यापासून हे काम केलं तर मला ते मिळवायचंय, ते मिळवायचंय, अशा प्रकारे मन कुठेतरी त्या वासनेच्या आहारी असतं आणि मन कुठेतरी मग ज्या तामसिक वृत्तीच्या आधारी असतं, ते ना कुठेतरी ज्ञान नसतं, कुठल्याही प्रकारचं ज्ञान नसतं त्या व्यक्तींकडे आणि मग तमोगुणी त्या सात्विक आणि राजसिकतेचा जर त्यांनी पाडाव केला तर अशी स्पर्धा निरंतर चालू राहते आणि म्हणून त्या सात्विक, राजसिक आणि तामसिक गुणांना आपण निश्चितच जाणणार आहोत. हरे कृष्ण माताजी. सरिता माताजी वाचा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जेव्हा देहाचा सर्वद्वारे ज्ञानाने प्रकाशित होतात तेव्हा सत्वगुणाच्या प्रकटीकरणाचा अनुभव येऊ शकतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणूनच जेव्हा हा जीव, मग तो बद्ध झालेला जीव आहे, परंतु देहाची सर्व ही 9 द्वारं बघा, की 2 डोळे आहेत, 2 कान आहेत, 2 नाकपुड्या, 1 तोंड, 1 उदर आणि 1 जनायटल जे जननेंद्रिय आहे. अशा प्रकारे ही 9 द्वारं आहेत आणि या 9 द्वारांना कशा प्रकारे नियंत्रित ठेवायचंय, कशा प्रकारे त्यांना वासनारहित ठेवायचं, इंद्रिय विषयांपासून त्यांना दूर ठेवायचंय, तेव्हाच ती दारं कुठेतरी तेजस्वी अशा त्या ज्ञानाने प्रकाशित होतील आणि ती ज्ञानाने प्रकाशित झालेली दारं मग सत्वगुणाच्या प्रकटीकरणाचा अनुभव देऊ शकतात. आणि म्हणूनच या देहाच्या दारांमध्ये या देहांमध्येच मनुष्याने स्वतःला आनंदी ठेवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. या सत्वगुणाचा हा पिरियड आहे. हरे कृष्ण माताजी. स्वाती हरे माताजी कृष्ण. वाचा. हरे कृष्ण. हे भरतर्षभ, जेव्हा रजोगुणामध्ये वृद्धी होते तेव्हा अत्याधिक आसक्ती, सकाम कर्म, महत् प्रयास, अनियंत्रित इच्छा आणि लालसा इत्यादी लक्षणे उत्पन्न होतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा चित्रात दिसते, माझं धन आहे ते मी कुणाला देणार नाही, काही झालं तरी मी कुणाला देणार नाही. मग त्या परस्त्रीशी संबंध ठेवणं, मग ते कशाही प्रकारे तिला मिळवणं आणि या सगळ्याची, कारण मला हे मिळवायचंय म्हणजे मिळवायचंच आहे, मला ते पाहिजे म्हणजे पाहिजेच. मग ती गोष्ट का वाईट मार्गाने का असेना, परंतु मग किती चुकीचं आहे ते. आणि अशा या रजोगुणामध्ये जेव्हा वृद्धी होते तेव्हा अत्याधिक आसक्ती, सकाम कर्म, महत् प्रयास, अनियंत्रित इच्छा आणि लालसा इत्यादी लक्षणं त्याच्याशी रिलेटेड अशी तयार होतात आणि निर्माण उत्पन्न होतात. हे जाणायचा प्रयत्न करा. आणि म्हणूनच कशा प्रकारे या सकाम कर्मातून मग तो जीव बांधला गेलेला आहे आणि ज्या प्रकारे आपण बघितलं की त्या सकाम कर्मांनी, मग त्या कर्मांनी जीव कसा बांधला जातो, ज्या रजोगुणांमध्ये मग अनेक वेगवेगळ्या क्रियाकलापांमध्ये मनुष्य कुठेतरी बिझी असतो किंवा कुठल्या तरी जे आपण आता बघितलं की कशा प्रकारे मग सकाम कर्म, अच्छा, अनियंत्रित इच्छा आणि लालसा इत्यादी लक्षणं मग त्या रजोगुणामध्ये निर्माण होतात. तर जाणायचा प्रयत्न की प्रत्येकाला उदाहरणासहित आपण सात्विकता, राजसिकता आणि तामसिकता हे पूर्णपणे जाणून घेतोय. हरे कृष्ण माताजी. स्वाती नलोडे माताजी वाचा. हरे कृष्ण माताजी. 14.13. हे कुरुनंदन, जेव्हा तमोगुणामध्ये वृद्धी होते तेव्हा अंधकार, निष्क्रियता, मूर्खपणा आणि मोह हे प्रकट होतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. आणि म्हणूनच हे कुरुनंदना, जेव्हा तमोगुणामध्ये मग त्या सात्विकतेने कुठेतरी सुखाशी बांधला गेलाय ती व्यक्ती, कुठेतरी त्या इच्छेने बांधली गेलेली आहे. हेच राजसिकतेमध्ये काय, तर वासनांमध्ये बांधली गेलेली आहे आणि वासनांमध्ये स्वतःला जखडून घेतेय. त्याच प्रकारे हा तमोगुण जेव्हा अतिशय वाढतो तेव्हा अंधकार, निष्क्रियता, मूर्खपणा, मोह म्हणजे डिप्रेशन आपण म्हणतो आजकालच्या या जगामध्ये. डिप्रेशन असा वर्ड आहे आणि मग अनेक जणांना आपण बघतो की या कोविडच्या याच्यामध्ये किंवा या पॅन्डेमिकच्या याच्यामध्ये किती वेळेला कशा मेंटल स्टेजेस मध्ये पण जावं लागले. आणि मग अशा वेळेला कुठेतरी अविचार न करणं या सगळ्या गोष्टीला खूप महत्व आहे आणि म्हणून ते संतुलन ठेवणं, ते संतुलन या तामसिक वृत्तीला शक्यच नाही हो. कारण तमोगुणांमध्ये वृद्धी होऊन अंधकार, निष्क्रियता, मूर्खपणा, मोह या सगळ्या गोष्टी प्रकट होत असतात. हरे कृष्ण माताजी. सुनैया माताजी वाचा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. 14.14. जेव्हा मनुष्याच्या सत्वगुणांमध्ये मृत्यू होतो तेव्हा तो महर्षींच्या उच्चतर
पवित्र ग्रहलोकांना प्राप्त होतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणून मग मृत्यूनंतर देखील काय होतं त्या मनुष्याचं, जो स्वतःला त्या सात्विक, राजसिक आणि तामसिक या वृत्तींना जाणून आणि त्याबद्दलचं सगळं ओळखून जेव्हा तो मनुष्य सत्वगुणामध्ये, मग त्याचा जेव्हा मृत्यू होतो, अशा सत्वगुणामधल्या मृत्यूचा, राजसिक गुणामधल्या मृत्यूचा आणि तामसिक गुणामधल्या मृत्यूचे काय परिणाम आहेत तेही आपल्याला जाणायचं आहे. आणि मग इथे नारद मुनी बसलेले आहेत बघा, की कशा प्रकारे ही अकर्मी व्यक्ती आहे आणि तिने सत्व गुण म्हणजे चांगल्या गुणांमध्येही कुठेतरी स्वतःवर समतोल राखलेला आहे. आणि म्हणूनच महर्षींच्या त्या उच्चतर पवित्र लोकांना प्राप्त होतो तो मनुष्य, जो हे जाणतो की हा आत्मा नाही, हा शरीर नाही, आत्मा आहे. आणि कशा प्रकारे या गुणांनी हा आत्मा बद्ध होतो आहे, कशा प्रकारे आपण या क्षणभंगूर सुखासाठी या आत्म्याला कुठेतरी जखडून ठेवतो आहे. आणि म्हणून जेव्हा मनुष्याचा सत्वगुणांमध्ये मृत्यू होतो, तो महर्षींच्या उच्चतर मग अशा प्रकारच्या लोकांची, की मग ज्या पृथ्वी लोकावरून जे ब्रह्मलोक आणि कशा प्रकारे पृथ्वी लोक जेव्हा वरच्या मनुष्याच्या सत्वगुणांमध्ये मृत्यू होतो, तेव्हा कुठेतरी त्याचा पृथ्वीच्या वरच्या लोकांमध्ये त्याला स्वर्गलोक मिळतो. आणि जसं मी त्या सायकलचं उदाहरण दिलेलं, की कुठेतरी मग त्या पुण्य क्षीण झालं, अगदी चांगलं कर्म करून कुठेतरी जरी तो मृत्यू त्याचा सत्वगुणांमध्ये, की मी हे दान केलंय, ते दान केलंय, पुण्य कमवलंय, परंतु शेवटी मृत्यू झाल्यानंतर पृथ्वीच्या वरच्या ग्रहांवर जन्म मिळतो, पण पुन्हा पुण्य क्षीण झाल्यावर मृत्यू लोकामध्येच जन्म मिळतो. अशी ही नारद मुनींची कथा कुठेतरी अकर्मी वृत्तीविषयी जाणायची आपल्याला, की नारद मुनींनी दक्षाच्या अनेक पुत्रांना कशी दीक्षा दिली आहे. नारद मुनी बसलेले आहेत आणि दक्ष महाराज, ज्यांना या सृष्टीची निर्मिती पुढे ब्रह्मांनी आणि या ब्रह्मांनी सांगितलेलं होतं की सृष्टीची ही उत्पत्ती वाढवतो, आणि कशा प्रकारे मग दक्ष महाराजांनी 10,000 मुलांना जन्म दिला होता. आणि त्या 10,000 मुलांचं ब्रह्मचर्य कुठेतरी असताना त्यांनी ज्ञान सगळं घेतलं. मग पुढे जाऊन जेव्हा त्यांचं लग्न करण्याची वेळ आली, तेव्हा ते सांगतात गृहस्थाश्रमामध्ये प्रवेश करण्यापूर्वी तुम्ही जाऊन नारद मुनींचं कुठेतरी नारद मुनींचे आशीर्वाद घेऊन या. नारद मुनींकडे अगदी थोडा वेळच जातात हो ही मुलं, अर्ध्या तासासाठी जातात. आणि नारद मुनी त्यांना जो काही उपदेश देतात, त्यांना एवढी त्याची प्रचिती आणि त्यांना इतकं त्याचं, की ते सर्व जेव्हा प्रत्यक्ष नारद मुनी आत्मसाक्षात्काराची आणि त्या भावनेची आणि त्या त्याग भावनेची या सगळ्या गोष्टींचं जेव्हा ज्ञान देतात, की भौतिक जगामध्ये तू बांधला कशामुळे जातोयस, हे सर्व ज्ञान भगवंतांनी याला दिलेलं आहे. आणि कशा प्रकारे मग ते ज्ञान घेऊन ती मुलं जी आहेत, दक्षाची मुलं, ती मग त्या संन्यास मार्गाला लागतात हो. कारण जिथे भगवंतांचा साक्षात्कार, मग जिथे भगवंतांचा साक्षात्कार घडायला हवा असेल, तर तुम्ही संन्यास वृत्ती घ्या, ज्ञानाला आत्मसात करा. मग ती 10,000 दक्षाची मुलं कुठेतरी संन्यास घेतात. ही गोष्ट ऐकल्यावर पुन्हा दक्ष महाराज काही अजून 5,000 मुलांना जन्म देतात आणि म्हणतात असं कसं होतंय. आणि मग त्या नारद मुनींकडे पुन्हा जेव्हा आशीर्वादासाठी पाठवतात, तेव्हा ते म्हणतात की तुम्ही तुमच्या मोठ्या बंधूंच्याच पायावरती पाय ठेवला पाहिजे आणि म्हणूनच त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून तुम्ही सुद्धा सेम वागणूक दिली पाहिजे, असं नारद मुनी त्याही मुलांना सांगतात. आणि ते कशा प्रकारे स्वतःला संन्यास घेऊन परमात्म्याच्या त्या जाणीवेमध्ये आणि परमात्म्याला शोधण्यासाठी, की मग ते जे औत्सुक्य होतं, ते ज्ञान घ्यायचं होतं, ते निश्चितच कुठेतरी या सगळ्यांना संन्यासाच्या मार्गावर आणते. आणि तिथे दक्ष महाराज चिडतात हो, की जिथे मी उत्पत्ती करतोय, माझ्या वंशाची पुढे नेण्याची तरतूद करतोय, तिथे नारद मुनी असं का देतायत. आणि म्हणून नारद मुनींनी माझ्या मुलांना असा कुठेतरी जेव्हा उपदेश केलेला आहे, तेव्हा निश्चितच मी त्यांना शाप देतो. आणि दक्ष महाराज तिथे शाप देतात नारद मुनींना, की तुझ्या डोक्यावर कधी छप्पर असणार नाहीये. आणि म्हणूनच प्रभुपाद म्हणतात की ज्या नारद मुनींचा जो शाप होता, की त्या काळामध्ये की कधीही नारद मुनींना आपल्या डोक्यावरती छप्पर असं नव्हतं, राहायचे ते जे प्रत्यक्ष शुद्ध भक्त त्यांना भक्त बोलवायचे, परंतु कुठेही त्यांनी असं त्यांचं मूळ स्थान नव्हतं. आणि कशा प्रकारे मग त्याला अशा शापाला सामोरं जायला लागलं. आणि म्हणूनच दक्षाच्या त्या शापाला नारद मुनींनी अत्यानंदाने स्वीकार केलेला आहे. आणि म्हणूनच त्या स्थिर व्यक्तीला आपल्याला, की पुढे जाऊनही आपल्याला जाणायचंय, की मग ती स्थिर व्यक्ती कुठेतरी सकाम कर्मामध्ये न अडकता ती अकर्मी कशी आहे. आणि म्हणूनच आपल्याला त्या अकर्मी व्यक्तीविषयी जाणायचं आहे. ठीक आहे, ती मला वाटतं नारद मुनींचं चित्र हे आधीच्या याच्यात होतं. हरे कृष्ण माताजी.
राधा माताजी वाचा. राधे राधे. हरे कृष्ण. जेव्हा मनुष्याचा रजोगुणामध्ये मृत्यू होतो तेव्हा सखळ सखळ कर्मामध्ये सकाम कर्मामध्ये एक मिनिट हा. सकाम कर्मामध्ये संलग्न झालेल्या मनुष्यात जन्म घेतो. जेव्हा तमोगुणामध्ये मृत्यू होतो तेव्हा तो पशु योनीमध्ये जन्म घेतो. हरे कृष्ण माताजी. काहीतरी डिस्कनेक्ट झालं. ठीक आहे. आणि म्हणूनच जेव्हा सात्विकतेमध्ये जन्म घेतो तेव्हा पृथ्वीच्या वरच्या ग्रहांवर जसा जन्म मिळतो त्याच प्रकारे पुनर्जन्म हा रजोगुणांमध्ये जेव्हा मृत्यू होतो तेव्हा ती मनुष्य सकाम कर्मामध्ये बांधलं गेलेलं आहे. मग कुठेतरी बघा जे आधीच्याही अध्यायांमध्ये सांगितलं की ही इच्छा बघा, मग ही वासना कुठेतरी या रजोगुणी व्यक्तीला त्या 84 लक्ष योनींमधून कुठेतरी जन्म घ्यायला भाग पाडणार आहे. आणि म्हणूनच तो सकाम कर्मामध्ये संलग्न झालेल्या मनुष्य जन्मामध्येच पुन्हा त्याला मनुष्य मिळतो किंवा या पृथ्वी तलावरच रादर त्याला जन्म मिळतो. आणि जेव्हा तमोगुणामध्ये त्याचा जन्म होतो तेव्हा तमोगुणामध्ये त्याचा मृत्यू झाल्यानंतर पुन्हा तो पशु योनीमध्ये नरक यातनाच त्याला भोगायला लागतात. मग कशा प्रकारे ज्या वस्त्र जास्त अंगावर धारण केलेली नाही त्या व्यक्तीचं एखाद्या झाडामध्ये, कारण झाडाला काही वस्त्र नसतात आणि मग झाडासारखा तू अशा प्रकारे प्रभुपादांनी त्यांना आशीर्वाद दिलेले आहेत. आणि कशा प्रकारे मग अशा या सात्विक, राजसिक आणि तामसिक या व्यक्तींचं मृत्यू नंतरही काय होतं हे आपण या श्लोकांमध्ये जाणलेलं आहे. कर्मणः सुकृतस्याः सात्विकं निर्मल फलम रजसस्तु फलम दुःखम ज्ञानम तमस फलम. हरे कृष्ण माताजी. आशा माताजी वाचा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. पुण्यकर्माचे फळ शुद्ध असते आणि ते सत्वगुणांमध्ये असल्याचे म्हटले जाते, परंतु रजोगुणामध्ये केलेल्या कर्माचे फळ म्हणजे दुःख आहे आणि तमोगुणामध्ये केलेल्या कर्माचे फळ म्हणजे मूर्खपणा. हरे कृष्ण माताजी. आणि म्हणूनच हरे कुठेतरी कृष्ण. सात्विकतेमध्ये जेव्हा त्या पुण्यकर्माचं फळ, मग त्या पुण्यकर्माला कुठेतरी देवळाचा स्वरूप, प्रतिकात्मक अशा स्वरूप दिलेले आहेत बघा, की मग ती सात्विकता कुठेतरी भगवंतांच्या त्या मार्गाला जोडली जाते. मग राजसिकता कुठेतरी मग ह्या झोपडपट्ट्या आहेत, ह्या बिल्डिंग्स आहेत, की मला हे बांधायचंय, मला हे घ्यायचंय. मग त्या वासना, इच्छा इतक्या पराकोटीला जातात की मग ते मिळवण्याशिवाय गत्यंतर वाटत नाही. आणि मग त्या स्वतःला त्या राजसिकतेमधनं कुठेतरी तामसिकतेमध्ये सुद्धा मनुष्य ओढला जाऊ शकतो. आणि म्हणूनच या सर्वांचं की सकाम कर्मामध्ये रजोगुणाने केलेलं हे कुठेतरी कर्माचं फळ दुःख आहे. आणि ज्या प्रकारे तमोगुणामध्ये काही कर्माचं फळ आहे तो मूर्खपणा आहे. आणि म्हणूनच या पुण्य कर्माचं फळ या तिन्ही लोकांमध्ये कसं आपण बघितलं की मृत्यूनंतर यांचं काय होतं, त्याच प्रकारे सकाम कर्म आणि ज्या प्रकारे निष्काम आणि अकर्माकडे वाटचाल करायची आहे तरी तो सात्विक गुणही त्या भौतिक प्रकृतीमध्ये बांधलेलाच असतो, हे जाणून घ्या. आणि म्हणून तो सात्विकता बघा, त्या कुठेतरी देवळाची उपमा सात्विकतेला, राजसिकतेला कुठेतरी बिल्डिंग आणि झोपडपट्ट्या आहेत. आणि तामसिकता काय, हो हा जिना चढतोय उतरतोय, नक्की उतरायला जागा कुठून आहे आणि चढायला की कशा प्रकारे सगळं कन्फ्युज करून टाकणारी गोष्ट आहे. आणि म्हणून ही गोष्ट म्हणजे तामसिकता. हरे कृष्ण. सरिता माताजी वाचा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. 14.17 सत्वगुणापासून वास्तविक मन वास्तविक ज्ञान उत्पन्न होते. रजोगुणापासून लोभ उत्पन्न होतो आणि तपोगुणापासून प्रमाद, मोह आणि अज्ञान उत्पन्न होते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणूनच या सात्विकतेमध्ये जरी मनुष्य बांधला जात असेल तरी त्या ज्ञानाची प्राप्ती त्यांनी केलेली असते. कुठेतरी पुण्यत्वाकडे जाण्यासाठी त्या ज्ञानाची, मग तो अगदी उत्तम ब्राह्मण आणि सर्व वेदांचा अभ्यास वगैरे केलेली सुद्धा ती व्यक्ती असते, परंतु ती कुठेतरी बांधली गेलेली आहे, ती बद्ध झालेली. आणि म्हणूनच त्याचा कुठेतरी जो विकास आहे की सत्वगुणांमधून ज्या ज्ञानातून जे काही उत्पन्न होणार आहे त्याचा लाभ आणि त्याचा कशा प्रकारे व्यक्ती लाभ होऊ शकते, कारण त्या ज्ञानाचा त्याच्या आचरणामध्ये जर ते ज्ञान आणलं तर निश्चितच त्या सत्व गुणांचं कुठेतरी गुणातीत व्हायला आणि मग त्या अकर्माकडे वाटचाल जाणारा गुणधर्म आहे त्याकडे निश्चितच होऊ शकतं. रजोगुणांचा लोभ उत्पन्न होतो, तमोगुणांना प्रमाद, मोह, आळस, निद्रा. आणि मग बघा कसे चेहऱ्यावरचे भाव आहेत. सात्विकता कुठेतरी अगदी सात्विकता आहे चेहऱ्यावर, राजसिकता कुठेतरी मिळवायची वासना मनामध्ये आहे आणि तामसिकता तर काय हो अज्ञानामध्ये आहे पूर्णपणे.
कुठेतरी तो मूर्खपणा आहे, वेडेपणा आहे आणि अशा प्रकारे स्वतःला त्या भ्रमिष्ट अवस्थेत कुठेतरी घालून घ्यायचं आणि त्या भ्रमाच्या अवस्थेत घालून घेऊन मग जाण्याचा प्रयत्न करायचा की हे काय आहे ते काय आहे, पण तिचं कुठेतरी जर अज्ञान असलं तर ती ज्ञानाच्या अभावाने पूर्ण होऊ शकत नाही तरतूद. तर आपण बघूया की कशा प्रकारे हे एक्सप्रेशन्स आहेत आणि नंतर आपण पुन्हा बोलूया या गोष्टीविषयी. एक सेकंड ना. येस, सॉरी. आणि म्हणून मग या एक्सप्रेशन्स वरूनच तुम्हाला कळत असेल की ती सात्विक भाव आहे तो पुढे जाऊन गुणातीत मग भगवंतांनी जे सांगितलंय कुठेतरी अकर्माकडे वाटचाल, मग त्या निष्काम कर्म सकाम कर्मातून कुठेतरी जर निष्काम कर्म भावना डेव्हलप केली गेली तरच ती कुठेतरी गुणातीत व्हायला मदत होते. नाहीतर जसं आपण बघितलं की सात्विक राजसिक तामसिक एकमेकांना रस्तिक हेच होत आहेत, मग त्याच्यामध्ये सात्विकतेचा पण कधीतरी पराभव होतो, तर राजसिकतेचा पण होतो आणि तामसिकतेचा पण पराभव होऊ शकतो. कशा प्रकारे मग मनुष्य त्या गुणांवरती जाऊन स्वतःला प्रगल्भ करण्याचा आणि प्रगत करण्याचा प्रयत्न करतोय, पण ती भावना किती चुकीची असते. आणि म्हणूनच मग आपल्याला आधीच्याही श्लोकात आपण हे जाणलंय, ऊर्ध्वं गच्छन्ति सत्वस्था मध्ये तिष्ठन्ति राजसः जघन्य गुणवृत्तिस्था अधो गच्छन्ति तामसः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. स्वतोगुणी मनुष्य क्रमशः ऊर्ध्वगतीने उच्चतर लोकांमध्ये जातात. रजोगुणी मनुष्य पृथ्वी लोकात वास करतात आणि जे निंद्य तमोगुणात स्थित आहेत त्यांचे नरक लोकात अधपतन होते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणूनच मग सत्वगणी की जे आधीच्याही आपण श्लोकामध्ये ज्याचा अर्थ बघितला की कुठेतरी वरच्या ग्रहांवर पृथ्वीच्या वरच्या ग्रहांवर मग तो सत्वगुणी माणूस पुण्यकर्म केलेलं आहे, पण ते पुण्यकर्मामध्ये कुठेतरी कृष्ण विसिक आहे आणि म्हणून ती भावना अजून आणायची आहे. म्हणून तो जीव कुठेतरी बद्ध होतोय, त्या सुखामध्ये त्या बांधिलकीमध्ये बांधला जातोय. म्हणून या रजोगुणा या सात्विकतेच्या सुद्धा पलीकडे जे जायचंय ते आपल्याला पुढे जाऊन जाणायचंय. मग रजोगुणीला पृथ्वी लोकच मिळू शकतो आणि जे नित्य तमोगुणामध्ये असतात त्यांना नरक लोकाच्याच वासना मिळतात, वासना भोगायला लागतात. मग कशा प्रकारे हा पृथ्वी लोक आहे बघा आणि त्याच्या खालती हा गोलोक चार्ट मी तुम्हाला पाठवीन, त्याच्यावरतीही हा वन युनिव्हर्स म्हणजे हा एक चार्ट पण आहे ज्याचा मी तुम्हाला ग्रुपवर पण शेअर करीन आणि पीडीएफ मध्येही तुम्ही बघू शकाल. मग कशा प्रकारे हे अनल विनल आणि हे सगळे सुतल ततल ही सगळी पाताळातली लोक आहेत आणि कशा प्रकारे पृथ्वीच्या वरती मग जो स्वर्गवास आहे की मग जे स्वर्गलोक महालोक आणि जनलोक तपोलोक या सगळ्या प्रकारचं जे लोक आहे त्याच्यावरती त्यांचा जन्म होतो आणि जे तामसिक असतात ते कुठेतरी फक्त त्या खोल याच्यामध्ये की मग जी तामसिक वृत्ती असते ती कुठेतरी मनुष्याला नरक लोकामध्येच घालत असते. म्हणून त्या नरक लोकामध्येच खाली मनुष्य भावत जातो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जेव्हा मनुष्य योग्य रीतीने पाहतो की सर्व कर्मांचा प्राकृतिक गुणांखेरीज इतर कोणीही करता नाही आणि जो या सर्व गुणांच्या पलीकडे असणाऱ्या परमपुरुषाला जाणतो तो माझ्या आध्यात्मिक स्वभावाला प्राप्त होतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. सॉरी. जेव्हा मनुष्य योग्य रीतीने बघा की मग या सर्व कर्मांचा प्राकृतिक गुणांखेरीज मग या भौतिक प्रकृतीमध्ये जो कर्ता जे काही करतो आहे, जी काही क्रियाकलाप करतोय त्याच्यावरती या भौतिक त्रिगुणांचा कुठेतरी प्रभाव आहे आणि म्हणूनच इतर कोणताही करता नाही. भगवंत प्रत्यक्ष भोगतायत जे कालही आपण की ही गोष्ट मग मी डुअर आहे, मी हे केलं आहे, मी ते केलं आहे. जोपर्यंत ही देहधारी भावना आहे तोपर्यंत कुठेतरी त्या आत्मसाक्षात्कारामध्ये वळणं कठीण आहे आणि म्हणूनच या प्राकृतिक गुणांखेरीज इतर कोणीही करता नाही. मग भौतिक जगामध्ये आल्यावर तो मनुष्य या त्रिगुणांनीच बांधला गेलेला आहे. जो या सर्व गुणांच्या पलीकडे असणाऱ्या परम पुरुषाला बघा हे 3 गुण आहेत आणि त्याच्या पलीकडे आणि म्हणूनच त्या गुणातीत की या सत्व रज आणि
तम या गुणांच्याही बाहेर जाऊन जे अकर्मी लोक होतात, की जे निष्काम कर्म, जे भगवंतांसाठी ते कर्म त्यांना अर्पण करतात, तेव्हा निश्चितच परमपुरुषाला जाणतो, तो माझ्या आध्यात्मिक स्वभावाला प्राप्त करतो असं भगवंतांनी सांगितलंय. मग कुठेतरी जेव्हा हा देहधारी जीव बघा, हरे कृष्ण, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण, जेव्हा देवधारी जीव भौतिक शरीराशी संबंधित या त्रिगुणांच्या पलीकडे जाण्यास समर्थ होतो, तेव्हा तो जन्म, मृत्यू, जरा आणि त्यापासून होणाऱ्या दुःखातून मुक्त होऊन याच जीवनात अमृताचा उपभोग घेऊ शकतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणूनच हा देहधारी बघा, की जो देहधारी जीव भौतिक शरीराशी संबंधित मग या त्रिगुणांच्या पलीकडे जेव्हा जाण्यासाठी तो समर्थ होतो, ज्याने जाणलाय की मी आत्मा आहे, शरीर नाही, आणि हा परमात्म्याचा जो निवास आहे हृदयातील, त्याची जाणीव कुठेतरी झालीये. आणि जेव्हा या सगळ्यांनी मी बद्ध होतो आहे, या त्रिगुणांच्या प्रभावाखाली मी कुठेतरी भौतिक जगामध्ये बद्ध होतो आहे, हे जेव्हा ज्ञान तो अवगत करतो, आत्मसात करतो, तेव्हा तो जन्म, मृत्यू, जरा, व्याधी या सर्व गोष्टींपासून मुक्त होऊन कुठेतरी तो अमृताचं सेवन करतो. मग कोण असते अशी व्यक्ती जी गुणातीत जाऊ शकते? बघा, की त्या सात्विकतेमध्ये सुद्धा मनुष्य बांधला गेलाय हो. सात्विकता निश्चित चांगली, कारण कुठेतरी त्या गुणांमध्ये मनुष्य पुण्य कर्म करतोय. जरी तो सकाम कर्माशी म्हटलं जाऊ नये, पण तो कुठेतरी ती कर्म भगवंतांसाठी करतो आहे, असं हे कुठेतरी सात्विकता आहे. पण तिथे कुठेतरी अजून ती भावना मिसिंग आहे. आणि म्हणूनच हा जेव्हा गुणातीत गेल्यावर ती भावना कुठेतरी स्वतःमध्ये आत्मसात करू शकणार आहे. हरे कृष्ण माताजी. स्वाती माताजी वाचा. हरे कृष्ण. अर्जुनाने 14.21 अर्जुनाने विचारले, हे प्रभो, त्रिगुणांच्या अतीत असणारा मनुष्य कोणत्या लक्षणाने ओळखला जातो? त्याचे आचरण कसे असते आणि तो प्राकृतिक गुणांच्या पलीकडे कसा जातो? हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जसं दुसऱ्या अध्यायामध्ये भगवंतांनी जेव्हा स्थिताधीर मुनींबद्दल सांगितलं, की कशा प्रकारे तो मनुष्य मग स्वतःला स्थैर्य आणतो, जो सुखामध्ये हुरळून जात नाही आणि दुःखामध्ये होरपळूनही जात नाही, अशा प्रकारे स्वतःला जेव्हा तो कुठेतरी स्थैर्य आणतो मनाला, आणि ते कसं शक्य आहे? मग ती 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 स्थिताधीर मुनी, ती व्यक्ती कशी चालते, कशी बोलते, कशी वागते, काय कशा प्रकारे व्यवहार करते, हे जेव्हा अर्जुनाने जाणलं, ज्या प्रल्हाद महाराजांचं आपण उदाहरण दिलं, जो दृढ निश्चयी असते ती व्यक्ती, त्याच प्रकारे अर्जुन प्रश्न विचारतोय की त्रिगुणांच्याही अतीत, या त्रिगुणांच्याही पलीकडे ज्या परमात्म्याच्या स्वभावाला प्राप्त करायचंय, अशी व्यक्ती मग कशा प्रकारे वर्तन करते, त्यांचं आचरण कसं असतं आणि प्राकृतिक गुणांच्या पलीकडे ते कसे जातात. मग ती व्यक्ती दुसरी तिसरी कोणी नसून ती अकर्मी व्यक्तीच असू शकते. आणि नारद मुनींचं इथे प्रत्यक्ष उदाहरण दिलंय. ज्या नारद मुनींनी दक्षाच्या मुलांना ज्याप्रमाणे कुठेतरी ज्ञान दिलं आणि ते ज्ञान संपादन करून त्यांनी भगवंतांच्या आत्मसाक्षात्कारी भावनेमध्ये जाऊन भगवंतांना रिअलाइज केलं, तेव्हा ते जाणीव झाली, तेव्हा निश्चितच त्यांनी स्वतः संन्यास घेतलेला आहे. आणि मग कुठेतरी त्या गोष्टीला सगळं जाणलं तरी पण त्या दक्षाचा तो शाप नारद मुनींना मिळाला होता, ज्याचं मी कुठेतरी अर्धवट, मला वाटतं मगाशी, सॉरी, तो पॅरेग्राफ वेगळा रिलेटेड होता म्हणून मी सांगितलं. पण मग त्या शापाचं सुद्धा नारद मुनींनी वरदान केलेलं आहे, कारण ती वृत्ती अकर्मी होती. नारद मुनी प्रत्यक्ष अकर्मी होते. आणि त्या अकर्मी व्यक्तीलाच आपल्याला काय गुण आहेत हे जाणायचंय. आणि म्हणून श्रीला प्रभुपाद प्रत्यक्ष जे शुद्ध भक्त आहेत ते म्हणतायत की ही अकर्मी असल्याचा जो शाप नारद मुनींनी वरदान म्हणून स्वीकारला, आणि ज्याचा कृष्ण भावना, की ज्यांनीही प्रत्येकाला आत्मसाक्षात्कारी बनण्यासाठी जे ज्ञान दिलं, त्या नारद मुनींनी मग वाल्या कोळीला दिलं, ज्या मृगारी ऋषींना ज्ञान दिलं आणि भगवंतांचा साक्षात्कार घडवला, ज्यांनी दृष्टांत मिळवलेले असे नारद मुनी, त्यांनी प्रत्येकाला अकर्माकडे वाटचाल करण्यासाठी मार्गस्थ केलं. आणि म्हणून या नारद मुनींनी दक्षांचा तो शाप सुद्धा वरदान म्हणून स्वीकारला, कारण कुठेतरी मनात स्थैर्य होतं. आणि म्हणून तो वरदान म्हणून स्वीकारलेला भगवंत प्रभुपाद म्हणतात, तो या गुरु परंपरेद्वारे भगवंतांपासून कुठेतरी ब्रह्मा आणि मग नारद मुनी आणि व्यास मुनी या सगळ्यांकडून त्या गुरु परंपरेतून प्रभुपाद म्हणतात, बघा 70व्या वर्षी सुद्धा मी
इकडे तिकडे फिरतोय, ज्या नारद मुनींना डोक्यावर छप्पर नसेल असा जेव्हा शाप मिळाला की तुम्ही इकडून तिकडे नुसते प्रवास कराल, तेव्हा तोच शाप कुठेतरी लागू पडलेला आहे या गुरु परंपरेच्या माध्यमातून, असं प्रभुपादांनी खूप सुंदर तात्पर्यात लिहिलंय. आणि म्हणूनच भगवंत प्रभुपाद म्हणतात की प्रभुपाद एकटे होते जेव्हा ते अमेरिकेला गेले, जेव्हा ते परदेशांमध्ये गेले, तेव्हा ती कृष्ण भावना जेव्हा मनामध्ये प्रत्येकाच्या रुजू करायची होती, तेव्हा कृष्णाबद्दलचं ज्ञान देऊन ती आत्मसाक्षात्कारी भावना नेण्यापर्यंत जायला कुठेतरी प्रभुपाद एकटेच होते, परंतु त्यांनी कुठलीही हार मानली नाही. ती अकर्मी व्यक्ती होती आणि म्हणूनच भगवंतांची भावना प्रत्येकाच्या मनापर्यंत पोहोचवली. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. 14.22 ते 25 श्री भगवान म्हणाले, हे पांडुपुत्र, जो प्रकाश, आसक्ती आणि मोह यांची उपस्थिती असताना त्यांचा द्वेष करीत नाही किंवा ते नाहीसे झाले तरी त्यांची आकांक्षा करीत नाही, जो त्रिगुणांच्या प्रभावामध्ये अविचलित आणि निश्चल राहतो आणि केवळ त्रिगुणच सक्रिय आहेत हे जाणून उदासीन आणि दिव्य राहतो, जो आत्मस्थित आहे आणि सुख दुःखाला सारखेच मानतो, जो माती, दगड आणि सोन्याकडे समदृष्टीने पाहतो, जो प्रिय आणि अप्रिय यांच्याबद्दल संभाव राखतो, जो धीर आहे आणि स्तुती व निंदा, मान व अपमान याकडे समभावने पाहतो, जो मित्र आणि शत्रू यांच्याशी सारखेच वर्तणूक करतो आणि ज्याने सर्व भौतिक कर्मांचा परित्याग केला आहे, त्या मनुष्याला गुणातीत म्हटले जाते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणूनच अशा मनुष्याला मग गुणातीत म्हटलं जातं. जी व्यक्ती निष्काम कर्मातून कुठेतरी अकर्माकडे वाटचाल करते, आणि असे हे अकर्मी नारद मुनी, जो त्रिगुणांच्या प्रभावामध्येही अविचलित आणि निश्चल राहतो, जो दृढ निश्चयामध्ये असतो आणि केवळ त्रिगुणच सक्रिय आहे हे जाणून उदासीन आणि दिव्य राहतो, की मग या सगळ्या गोष्टींनी कुठेतरी प्रभाव न पडता त्या सुख दुःखालाही त्याच प्रकारे सामोरा जातो आणि दगड आणि सोन्याकडे सुद्धा समदृष्टीने, म्हणजे सांगण्याची भावना ही की त्या प्रत्येक गोष्टीला समभावनेने, शत्रू आणि मित्र, कारण शत्रू हा त्यांच्या जागी ठाईच नसतो, अशा प्रकारच्या या भावना मनामध्ये असतात. आणि म्हणूनच जेव्हा ही व्यक्ती त्या शुद्ध भक्तीमध्ये कुठेतरी गेलेली असते, ज्या समाधीस्थ अवस्थेपर्यंत आणि ज्या प्रेममयी भगवंतांच्या भक्तीमध्ये, अशी ही व्यक्ती फक्त गुणातीत असू शकते आणि ती निश्चितच भगवत धामाला प्राप्त करू शकते, भगवंतांच्या स्वभावाला प्राप्त करू शकते. मांचयो व्यभिचारेण भक्ती योगेन सेवते सगुणान समतीत्यैतान ब्रह्म भूयाय कल्पते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जो मनुष्य सर्व परिस्थितीत एकनिष्ठ होऊन पूर्णतया भक्तीमध्ये संलग्न होतो, तो तत्काळ त्रिगुणांच्या पलीकडे जातो आणि ब्रह्मस्तरापर्यंत उन्नत होतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणूनच जेव्हा मनुष्य एकनिष्ठ होऊन पूर्णपणे भक्तीमध्ये, मग त्या भक्तीच्या टप्प्यांना जे आपण जाणलं की कुठेतरी अनर्थ निवृत्ती, या सगळ्यांचा मोह टाळणं, काम, क्रोध, लोभ या सगळ्यांपासून निवृत्ती घेऊन कुठेतरी भगवंतांकडे आसक्ती जेव्हा राखली जाते, मग त्या भगवत प्रेमामध्ये आसक्ती आणि ती रुची, तो भाव आणि तो भक्तिभाव, प्रेमभाव जेव्हा तोपर्यंत मनुष्य जातो, तेव्हा निश्चितच भक्तीमध्ये संलग्न होतो आणि तो तत्काळ त्रिगुणांच्या पलीकडे जातो आणि ब्रह्मस्तराप्रत मग त्या भगवंतांच्या स्वभावाची प्राप्ती करतो आणि त्या स्वभावाप्रत उन्नत होतो. ब्रह्मणो हि प्रतिष्ठाहम अमृतस्याव्ययस्य च शाश्वतस्य च धर्मस्य सुखस्यैकान्तिकस्य च. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. परम सुखाची स्वाभाविक स्थिती असणाऱ्या अमृत, अव्यय आणि शाश्वत निर्विशेष ब्रह्मज्योतींचा आधार मी आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणूनच भगवंत ज्या ब्रह्मज्योतीचा आधार आहेत बघा, की ज्यांनी स्वतःला ज्या मी तुमच्यासाठी ते थोडंसं तात्पर्य वाचणार आहे, आणि म्हणूनच ज्या भगवंतांच्या स्वभावाची प्राप्ती करण्याचा ज्या मनुष्याने प्रयत्न केलाय, परम सुखाची स्वाभाविक स्थिती असणाऱ्या अमृत, अव्यय आणि शाश्वत निर्विशेष ब्रह्मज्योतीचा, की ज्यांनी ते
ज्यांनी तो आत्मसाक्षात्कारी भावना स्वतःमध्ये आणलेली आहे आणि त्या परम सुखाची स्वाभाविक स्थिती की कशामध्ये सुख आहे. मी जर या त्रिगुणांनी बांधला जातोय आणि या सत्वगुणामध्येही मी बांधला जातोय, राजसिकतेमध्ये पण बांधला जातोय, तामसिकतेमध्ये सुद्धा बांधला जातोय आणि अशा या अमृत अव्यय आणि शाश्वत निर्विशेष ब्रह्मज्योतीचा की कशा प्रकारे त्या शुद्ध भक्ताचं हे उदाहरण आहे, त्या अकर्मी व्यक्तीचं ही उपमा दिलेली आहे आणि हे तिचं वर्णन आहे की अशा या शाश्वत निर्विशेष मग कुठेतरी ज्या पडपडणारी ज्योत नाही, मग कुठेतरी अविचलित आहे ते मन अविचलित आहे. मग कितीही वारा बसवू देणार नाही त्याला. मग भगवंत अशा प्रकारे आधार देतील की ज्याप्रमाणे तो दिवा ठेवलेला असतो ना, त्या दिव्यामध्ये कशी ती ज्योत, ती काच ठेवलेली ज्योत कशी कुठेही कशाही प्रकारे बुझू शकत नाही, कारण त्याला वारा लागू देत नाही. त्या प्रकारेच भगवंत त्याचा आधार होणार आहेत आणि निश्चितच अशा या अकर्मी वृत्तीला भगवंत निश्चितच भक्तासाठी धावून जातात आणि तो भक्त भगवंतांना विशेष असतो आणि अशा या ब्रह्मज्योतीचा भगवंत निश्चितच आधार म्हणतात. आणि म्हणून त्या गुणातीत होणं हे निश्चितच कुठेतरी ध्येय पाहिजे आणि त्या सात्विक, राजसिक आणि तामसिक सकाम कर्मातून कुठेतरी निष्काम कर्म आणि अकर्माकडे वाटचाल केली पाहिजे. हरे कृष्ण. असा हा इति चतुर्दशोध्याय समाप्तः. थोडस कुठेतरी तुम्हाला सांगण्यामध्ये जर काही कळलं नसेल तर मला निश्चित सांगा. सुरुवातीला मला काही वेळेला खुलासा करायला जड गेलं, परंतु खूप सुंदर असं हे सात्विक, राजसिक आणि तामसिक अशा फरकाने भगवंतांनी सांगितलंय. अशा या त्रिगुणांचा प्रभाव मी तुम्हाला स्पष्ट करून सांगितलाय. कुणाला काही प्रश्न असतील तर माताजी सांगा विचारायला. बहुतेक आजचा अध्याय तर खूप सोपा आहे हा, तरी पण राधा माताजी यांनी मला वाटतं अनुवादासाठी हात वर केलेले असतील कदाचित. सरिता माताजी काय प्रश्न आहेत का? हा, हॅलो माताजी. हा, हरे कृष्ण माताजी, बोला. हरे कृष्ण माताजी. मी काय म्हणत होते की म्हणजे नामस्मरण करताना सकाळीच उठून करावं लागतं की 8:30च्या पुढे आणि असं केलं तर चालतं? माताजी याला कुठलीच वेळ नाही. नामस्मरण करायला तुम्हाला आंघोळ केलेली पाहिजे असं नाही. तुम्ही आंघोळीपूर्वी पण करू शकता. सकाळी 4:30 वाजता जर उठलात तर ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी आपली जी मंगल आरती इस्कॉनची, हे सगळे तुम्हाला तेही काही शेअर केले असतील मी किंवा अजूनही करीन. तर आपले जे टेम्पल प्रोग्राम असतात त्याच्यामध्ये पहिली मंगल आरती 4:30 वाजता असते. 4:30 ते 5 तो काहीतरी मंगल आरती, पूजा हा सगळा आणि मग 5 ते 7 नामस्मरण. तो तर अत्यंत उत्तम काळ आहे. परंतु त्याही नंतर दिवसभरामध्ये जसं मी सांगितलं, मग कुठेतरी सात्विकतेचा जेव्हा प्रभाव असतो, मग राजसिकतेचा असतो आणि तामसिकतेचा, मग शक्यतो तुम्ही दिवसभरामध्ये तुमचा जप पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. जो काही जप करायचा असेल तो निश्चितच सकाळच्या वेळामध्ये. मग त्यासाठी तुमची वेळ निश्चितच बंधन नाही. तुम्ही कुठल्याही वेळी माताजी ते करू शकता. तुमच्या कमिटमेंट, सगळ्या तुमच्या जबाबदाऱ्या सांभाळून, पण निश्चित ते करण्याचा प्रयत्न करा. मग मला हा जमलं नाही, मला हे झालं, अशा आपल्या असतात एक्सक्युजेस. पण तिथे कुठेतरी जर नामस्मरण केलं, ती भगवत सेवा केली, तर इतर तुमच्या अनेक गोष्टी खूप सुकर होतील माताजी. हरे कृष्ण. हरे हरे कृष्ण कृष्ण माताजी. माताजी. एक मिनिट. हरे कृष्ण. बोला माताजी. परवा क्लास आहे का मग आपला? उद्या तर नाहीये. नाही, मी उद्याचं पण सांगेन. उद्याही आपण क्लास घेऊया. मला शक्यतो खंड नाही करायचंय, कारण खूप सुंदर उद्याचा पण दिवस आहे. घटस्थापना होतीये. तर कदाचित मी 4 वाजता घेईन, 3:30चा 4 वाजता जे काही. पण उद्या पण आपण क्लास घेऊया. उद्या आणि परवाचं मी तुम्हाला सांगते उद्या. पण शक्यतो उद्याही खंड पडणार नाही. 15वा सुंदर उद्या अध्याय आहे. तर मी जे काही असेल ते ग्रुपमध्ये तुम्हाला कम्युनिकेट करते. ठीक आहे. ठीक. हरे कृष्ण. शक्यतो हरे खंड कृष्ण. होणार मी नाही. आता सोडू शकते का?